आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। संपूर्ण गाव होळीच्या रंगोत्सवात रंगलेला असताना खारेपाटण येथील पुरुषोत्तम शेटे यांच्या कुटुंबियांवर मात्र दुःखाचा डोंगर कोसळलाय। महाराष्ट्र राज्य परिवहन मध्ये चालक म्हणून कार्यरत असलेले पुरुषोत्तम शेटे यांचा मुलगा ऋतुपर्ण शेटे आणि मुलगी तनया शेटे यांचा भीषण अपघात झाला। 18 वर्षीय तनिषा शेटे जागीच ठार झाली असून तिचा भाऊ ऋतुपर्ण हा गंभीर जखमी झालाय। खारेपाटण रामेश्वर नगर येथील रहिवासी असलेले आणि एसटी महामंडळाचे चालक म्हणून कार्यरत असलेले पुरुषोत्तम उर्फ नाना शेटे यांना तळेरी येथून घेऊन येण्यासाठी त्यांचा मुलगा ऋतुपर्ण पुरुषोत्तम शेटे आणि त्यांची मुलगी तनिषा पुरुषोत्तम शेटे दोघेही त्यांच्या जवळील जुन्या मॉडेलची अँबॅसेडर कार घेऊन तळेरीच्या दिशेने निघाले होते। नडगिवे येथील धुरी भाटलेवाडी बस थांब्याजवळ येताच गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं हा बस थांब्याच्या साईडला उभ्या असलेल्या भारत बेंच कंपनीच्या ट्रकला भरधाव वेगाने येऊन मागून धडक दिली। अँबॅसेडर कार ऋतुपर्ण हा चालवत होता। महामार्गावर नडगिवे इथं अपघातस्थळी तात्काळ ग्रामस्थांनी धाव घेऊन गंभीर जखमी असलेल्या ऋतुपर्ण याला पुढील उपचारासाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं। त्यानंतर उपचारासाठी कोल्हापूर इथं हलवण्यात आलं। त्यांच्यासोबत असलेली त्यांची बहीण तनिषा ही जागीच ठार झाली आहे। ग्रामस्थांच्या मदतीनं खारेपाटण दूरक्षेत्राचे पोलीस हवालदार देसाई राजू गुणीजन अपघातस्थळी त्यांनी सहकार्य केलं।